गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये हे काम करून नाव नोंदवलेलं आहे. असे आदरणीय जगदीश कदम, सौ कदम, NHIचे सर्व ऑफिसर्स, त्यांच्यावर उपस्थित सर्व सन्माननीय अधिकारीगण आणि उपस्थित सर्व बांधवांना यावर्षी आमच्या विभागाने नेमका बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड अशा प्रकारे 7 रेकॉर्ड प्रस्थापित केले आहेत. त्यामध्ये विशेष रूपाने राजपथ इन्फ्राकॉन या पुण्यातील कंपनीने अमरावती ते पुणे दरम्यान 75 किलोमीटर पेक्षा जास्त सिंगल लेन रस्त्यांच्या डांबरीकरणाचे काम कुठेही न थांबता पूर्ण केलेले आहे. मनापासून गडकरी साहेब, राज्य वैदिक हे सर्व व्यासपीठावरील मान्यवर तुमच्या विनंतीला मान देऊन इथे आले. मला खरोखरच मनापासून आनंद या गोष्टीचा आहे, कारण की गडकरी साहेबांनी जो उल्लेख केला इथे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड, भारतीय इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर मध्ये रोड सेक्टर मधला पहिला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड